चिकन तडका। आज मी तुम्हाला मूग डाळीची भजी दाखवणार आहे। चला आपण साहित्य बघूया। मूग डाळीच्या भजीसाठी मी इथे 1 कप डाळ घेतली आणि मी ती 3 ते 4 तास पाण्यामध्ये भिजत घातली आणि आता त्याचं मी पाणी काढून टाकले। आणि हे मी 2 टीस्पून धणे थोडेसे बारीक करून घेतलेत, म्हणजे पूर्ण बारीक पेस्ट नाही करायची, थोडे जाडसर ठेवायचे। आणि ह्या 2 मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या, आणि एक आल्याचा तुकडा घेतलाय। मिरची तुम्हाला चवीप्रमाणे घ्यायची आहे। थोडी कोथिंबीर घेतली, पाव चमचा हळद घेतले आणि हे चवीपुरतं मीठ आहे। तुम्हाला कांदा टाकायचा तर तुम्ही टाकू शकता, पण मी हे कांदा न टाकताच बनवते, हे चवीला खूप छान होतं। आता ह्या 3 गोष्टी मी मिक्सरला जाडसर वाटून घेणार आहे। मी ते डाळ घेतली भिजवलेली, हिरवी मिरची आणि आलं, हे मी थोडंसं जाडसर वाटणार आहे आणि पाणी न घालता वाटायचंय, नाहीतर हे बॅटर पातळ होईल जास्त। आता ही डाळ मी जाडसर इथे वाटून घेतली, खूप फाईन पेस्ट नाही करायची, थोडीशी जाडसर ठेवली मी। आता यामध्ये मी हे धणे टाकते, कोथिंबीर, हळद आणि मीठ घालून घेणार आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचे। सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। हे भजी पावसाळ्यात खायला खूप छान लागतात, गरम गरम, आणि बनवायला पण एकदम सोपे आहेत। आता आपण हे तळून घेणार आहे सोनेरी रंगावरती। मी कढई ठेवली गॅसवरती आणि तेल गरम करत ठेवले। इथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं, तेल चांगलं गरम झालं। आता मी गॅस स्लो करते। शक्यतो ते आपण हे भजी स्लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळायचे आहेत। मी असं हे गोल हाताने भजी सोडणार आहे। असे मी पॅन भरेपर्यंत भजी टाकून घेणार आहे। मी हाताने घालते, तुम्ही चमच्याने पण टाकू शकता एक एक। मी सर्व भजी घालून घेतलेत। आता हे दुसऱ्या साईडने पण परतून असं भाजून घ्यायचे चांगले। गॅस मी मीडियम केला। आता गॅस एकदम फास्ट नाही करायचा, कारण नाहीतर मग ते लगेच लाल होतील आणि आतमध्ये कच्चे राहतील। ते दोन्ही साईडने मी भाजून घेणार आहे चांगले। मुगाची भजी आता आपले दोन्ही साईडने चांगले भाजले गेलेत, हे लालसर झालेत चांगले। आता हे मी टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहे। असे सर्व बाकीचे पण मी भजी करून घेते। खूप छान सुगंध पसरलाय आणि दिसायला पण खूप छान दिसते। हे आपले मूग डाळीचे भजी इथे रेडी झालेत। एकदम सोपी रेसिपी आहे, पटकन होईल अशी। हे मूग डाळीच्या भजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा। आणि तुम्हाला नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स हवे असतील आमच्या, तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला इमिडिएटली त्याचं नोटिफिकेशन मिळेल। आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।